हॅलो गाईस, तर आज मी जेव्हा वर्कवर होते तर तेव्हा मी बघितलं की हा कोकिळा खाली पडला होता आणि खूप जखमी अवस्थेत होता. त्यानंतर मी त्याला आमच्या काउंटरवर घेऊन आले आणि पाणी देण्याचे पण ट्राय केले, पण त्याला पाणी प्यायचेच नव्हते. बहुतेक काय माहिती त्याला काय लागले. पण मी एका दादांना कॉल करून सांगितलं की दादा तुम्ही प्लीज येता का, याला रेस्क्यू करा आणि बघा याला काय झालं. तेव्हा दादाने सांगितले की याला शॉक लागले आणि तो शॉक लागून खाली पडला आहे. त्यानंतर मग दादा रेस्क्यू करायसाठी ते बॉक्स फाडत होता आणि तो त्याच्यात ठेवून त्याला घेऊन गेला. रेस्क्यू केल्यावर मी घरी आली आणि आरामात जेवण केलं. हे होतं आजचं माझं जेवण.